I do everything better than cuckoo. 1. Discuss the following questions and then try to answer them. ReadToMe ॲप हा जो इंग्रजी विषयाचा आपल्याला ॲप शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. तर तो आपल्या आज कन्या विद्यालयामध्ये मंडलिक यांनी येऊन आपल्या इंग्रजी विषय शिक्षक जे आहोत आपण सकाळ सत्रामध्ये त्यांना अतिशय सुंदर त्यांनी त्या ठिकाणी इन्स्टॉलेशन करून दिलेलं आहे. आपण प्रत्येकाने आज मोबाईलमध्ये ते इन्स्टॉल केलेलं आहे आणि ते कशा पद्धतीनं कार्य करायचं हे देखील आपण त्यांनी प्रत्यक्षात त्यांना आपण प्रात्यक्षिक करून दाखवलं. होमवर्क मुलांना त्या माध्यमातून आपण कसा द्यायचा ते देखील आपण पाहिलेलं आहे. आपण जास्तीत जास्त आपली संख्या जास्त असल्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपण हे पोचवूयात. मुलांनी आठवड्यातून 1 तास तरी लिखाणं ReadToMe ॲप हे जे यूज केलं पाहिजे आणि आपण सगळे शिक्षक ह्या निमित्ताने मी ग्वाही देते की आम्ही ह्याचा जास्तीत जास्त वापर करूयात. आपल्या शाळेचे जे आमच्याकडे प्रोजेक्टर्स आहेत त्याच्यावर देखील आपण हे इन्स्टॉल करून घेऊयात आणि अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि त्याची अंमलबजावणी आपण सर्वांनी करूयात असे मी या ठिकाणी सरांना शब्द देते. थँक्यू सर.